नमस्कार. आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घोगळे. कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबतच आहेत युवा फोरम भारतचे संस्थापक अध्यक्ष तथा युवा सेनेचे जिल्हा प्रवक्ते यशवर्धन राणे. सर, तुमचं स्वागत आहे शाही संवादमध्ये. सर, मला आता एक युवा चेहरा दिसतोय सेनेचा, पण मला थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जायचं आहे. अगदी मला बालपणापासून सुरुवात करायची आहे. नेमकं शिक्षण आणि बालपण नेमकं कुठे गेलं? बालपण माझा जन्म इथलाच आहे, कुडाळचा, सिंधुदुर्ग. माझे आई वडील मूळ रत्नागिरीचे. ते नंतर इथे आले. आमचा छोटा हॉटेलचा व्यवसाय होता, STD बूथ होता, असे छोटे मोठे व्यवसाय होते. माझा जन्म इथेच झाला. शिकायला म्हटलं तर मी डॉन बॉस्कोला होतो, ओरसला. आम्ही सगळेच भावंड डॉन बॉस्कोलाच शिकलो. आणि लहानपणापासूनच मला आवड होती या सगळ्या गोष्टींची. लहानपणापासूनच माझे वडील ग्रामपंचायत सदस्य होते काही काळ, तर त्यांच्यासोबत ग्रामपंचायतीत जाणं, त्यांचे काही वयवाटपांचे कार्यक्रम असले, काही छोटे मोठे सामाजिक उपक्रम असले, त्यांच्यासोबत जाणं, क्रिकेट मॅच बघायला जाणं, ह्या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासूनच करत होतो. मग ह्यानंतर उच्च शिक्षणासाठी नंतर तुम्ही काय केलं पुढे? उच्च शिक्षणासाठी घरातल्यांच्या आग्रहास्तव, बऱ्याचशा मुलांचं असं का घरातल्यांच्या आग्रहास्तव करिअर काय करायचं ह्यात फार मला म्हणजे कन्फ्युजन होतं. लहानपणी मला आर्किटेक्चर करायचं होतं, पण नंतर त्यात कळलं की मॅथ्स असतं. माझ्या मोठ्या बहिणीने आर्किटेक्चर केले, मग ते मॅथ्स असतं, मग ते आपल्याला जमेल की नाही ही परत शंका होती. त्यामुळे मग त्यानंतर मला मास मीडिया मास कम्युनिकेशन करायचं होतं. मास मीडिया मास कम्युनिकेशन डॉन बॉस्को गोवाला माझं ॲडमिशन पण झालं होतं. पण काही कारणास्तव मला वाटलं की लॉ करायला पाहिजे, लॉ आपल्याला पुढे हेल्प होईल. आणि तो एक टर्निंग पॉईंट होता. त्यानंतर मी 1 महिन्याभरात लॉची तयारी केली. क्लॅट GNLU गुजरात मला लागलेलं. क्लॅटच्या म्हणजे जे वन ऑफ द टॉप युनिव्हर्सिटीज आहे लॉसाठी, ते मला लागलेलं. पण घरातलं एकुलते असल्यामुळे गुजरातला आपल्या तिथे कोणी नाही असं पाठवायचं. त्यामुळे मग CET दिली त्याच 1 महिन्याच्या कालात. आणि मग CETमध्ये पुण्यात मला कॉलेज लागलं, पुणे युनिव्हर्सिटीचं. मग मी तिथे ॲडमिशन घेतलं आणि तिथे मग लॉचं शिक्षण पुढे सुरू केलं माझं. बरं, आता LLB देखील आपलं कम्प्लीट झालं आहे. पुढे यशवर्धन राणे आम्हाला काळ्या कोटामध्ये पाहायला मिळतील की सफेद खादीमध्ये पाहायला मिळतील? दोन्ही आता अवलंबून राहील की कुठे तुम्ही बघताय, कधी बघताय, त्यावर अवलंबून राहील. निश्चितच प्रॅक्टिस करणं पण माझी एक आवड आहे. क्रिमिनलमध्ये मी स्पेशलायझेशन केलं आहे आणि त्यामुळे निश्चितच क्रिमिनल कोर्टमध्ये, सेशन कोर्टात, ओरसला, मुंबईला मी तुम्हाला दिसेन प्रॅक्टिस करताना. आणि त्याचबरोबर लोकांसाठी सेवा करताना पण दिखेन. आणि मुळात मला असं वाटतं की मी जे शिक्षण घेतलं आहे त्या विधीच्या शिक्षणातून, त्या लॉच्या शिक्षणातून मला असं वाटतं की काहीतरी गरिबांसाठी मला करता यावं. निश्चितपणे गरिबांना केसची फीस देण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे त्यांच्यासाठी प्रो बोनो केसेस घेणं किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या असतील, माझ्या ज्ञानाने गरिबांना फायदा होईल अशा गोष्टी मी निश्चितच करेन. त्यामुळे खादी आणि काळा कोट दोन्हीमध्ये मी तुम्हाला दिसेन. बरं, आपल्याकडे आता पक्षानं फार मोठी जबाबदारी दिली आहे. आपण सेनेचे, शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते आहात. पक्षवाढीसाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे आपल्या माध्यमातून? खरं तर चिन्मय, तुम्ही मला प्रश्न विचारलात त्याबद्दल मी थोडं सांगेन की आज मला ही जबाबदारी, डिग्री माझी झाली आणि मला महिन्याभराच्या कालावधीत ही जबाबदारी पक्षाने दिली. तर बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की आउट ऑफ द ब्लू मून ही अचानक गोष्ट झाली, आज यशवर्धन राणे आले, आज त्याला एवढी मोठी जबाबदारी दिली. तर खरं तर मला असं कुठेतरी वाटतं की आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की बोल्ट इन द ब्लू असं होत नसतं, लगेच कुठली गोष्ट होत नसते. पक्षाने गेले कित्येक वर्ष जे मी कार्य करतोय, माझं समाजसेवेचं कार्य असेल, मी पक्षाची एकनिष्ठ आहे. त्यानंतर म्हणजे भली मी शिवबंधन बांधून ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नसलो तरी मी जिथे जिथे परिस्थिती किंवा जिथे जिथे निवडायचा ऑप्शन येत होता तिथे मी राजकारणाशी असताना शिवसेनेशीच कायम एकनिष्ठ राहिलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट असतील, ह्यांचं निश्चितच नजरेस त्या गोष्टी पडत होत्या. कायमच त्यांनी पण मला आमच्या समाजकारणात सहकार्य केलं आहे. आणि त्यामुळे पक्षवाढीचा विचार असेल तर उद्यापासूनच आमचा युवासेनेचा दौरा सुरू होतो आहे. ती मोठी जबाबदारी पक्षाने आमच्या युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर दिली आहे. त्यामुळे निश्चितच गावोगावी जाऊन, गाव पिंजून काढून जे कोणी युवक आहेत त्या युवकांच्या सहकार्याने ही संघटनावाढीचं आम्ही काम करू. आणि फक्त तेवढंच न करता त्या युवकांचे काय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे माझ्या दृष्टिकोनाने, माझ्या पर्सनल जर तुम्ही विचाराल की माझं कॉन्ट्रीब्युशन काय असेल या गोष्टीत, तर मी जे काही समाजकारणाच्या काळात बघितलं आहे की लोक समाजकार्य करायला येतात, तुमच्यासोबत जुडले पण राहतात, पण त्यातून त्यांना त्यांचं घर चालवण्याची काहीतरी एक आउटकम त्यांना मिळालं पाहिजे, एक सोर्स मिळाला पाहिजे. आणि त्या सोर्ससाठी मी प्रयत्न करेन. निश्चितच त्या युवकांचे काय प्रॉब्लेम आहेत, त्या युवकांना जर संघटित करून ठेवायचं आहे तर ते संघटित करण्यासाठी त्यांचं घर कशावर चालतं आहे ते बळकट करण्यासाठी आपण काय करू शकतो. त्यांचे जर हात बळकट असतील तर उद्या संघटना बळकट होणार आहे. त्यामुळे त्या गोष्टीसाठी काय करता येईल ह्या गोष्टी पण मी निश्चितच आमच्या पदाधिकाऱ्यांसोबत जाऊन जेव्हा भेटी घेईन तेव्हा चर्चा करेन आणि निश्चितच त्यावर जे काही उपाययोजना असतील त्या आम्ही करू.
बरं, आपण उच्च शिक्षित देखील आहात, आपली स्वतःची संस्था देखील आहे, त्यामुळे अनेक तरुण देखील आपल्यासोबत जोडले गेलेत, आपलं शिक्षण आणि अनेक तरुण आपल्यासोबत जोडले देखील गेलेत. म्हणजे याचा पक्षवाढीसाठी नेमका कसा फायदा होईल? मी मगाशीच म्हटलं की उच्च शिक्षण म्हणजे जे शिक्षण मी घेतलंय ते मुळात असं आहे की म्हणजे काही प्रोफेशनल कोर्सेस असतात, जसं की लॉयर झाला, डॉक्टर झाला, ही लोक कशी आहेत की हे लोकांना जॉबच केला पाहिजे असं काही नाही. काही गोष्टी ते पर्सनल कॉन्ट्रीब्युशनमधून करू शकतात, लिगल ॲडवाईस देऊ शकतात, डॉक्टर असेल तर फ्री हेल्थ कॅम्प्स घेऊ शकतात. ह्या अशा गोष्टी ज्या सर्व्हिसेस लोकांना इसेन्शियल आहेत, ज्या आवश्यक आहेत, ज्या लोकांपर्यंत जर पोहोचल्या तर लोकांचं भलं होऊ शकतं. तर अशाप्रमाणे मग मी लिगल एड कॅम्प घेणं, फ्री लिगल एड, मी हे माझ्या संस्थेच्या मार्फत देखील गेले 3-4 वर्ष करतोय. ॲडव्होकेट राजीव बिले असतील किंवा ॲडव्होकेट भणगे असतील, ह्यांच्या माध्यमातून शाळांमध्ये जाणं, पॉक्सोच्या कायद्याबद्दल माहिती देणं किंवा ज्या ॲट्रॉसिटीचा कायदा आहे किंवा इतर जे कायदे, ज्या दैनिक RTOचा कायदा असेल, जे दैनिक कायदे आहेत त्याच्याबद्दल माहिती देणं लोकांना, त्याच्याबद्दल त्यांना जागृत करणं, ह्या गोष्टी आम्ही करत आलो आणि त्याच मी पुढे चालू ठेवेन. त्याचबरोबर जेव्हा माझ्याकडे सनद येईल, मी कोर्टात प्रॅक्टिस करू शकेन ॲज अन ऑफिशियल लॉयर, तेव्हा मग ऑन रेकॉर्ड लॉयर काम करत असताना निश्चितच स्वतःचं पोट पाणी चालवण्यासाठी मी ज्या केसेस घेईनच, पण त्याचबरोबर गरिबांना ज्यांच्याकडे पैसे नसतील त्यांच्यात मी स्वतःच्या खिशातून पैसे घालून त्यांच्यासाठी काम करेन आणि प्रो बोनो केसेस मी त्यांच्या लढेन. बरं, मला थोडंसं युवा फोरमकडे यायचं आहे. आपण युवा फोरम नावाची एक संस्था देखील चालवत आहे. बरं, नेमकं युवा फोरम म्हणजे नेमकं काय आणि ते काम कसं करतं? युवा फोरम ही संस्था आम्ही 27 ऑगस्ट 2018 स्थापन केली. आता ह्या महिन्यात 27 तारखेला काही दिवसांनी त्याचा आता वर्धापन दिन आमचा येईल आणि बरेच गोष्टी त्याला कारणीभूत होत्या एक संस्था सुरू करण्यासाठी. खरं तर एक विशेष सांगायचं म्हणजे की मला संघटना बांधणी हे काम फार लहानपणापासूनच आवडायचं. मग अशी बालप्रश्न तुम्ही प्रश्न विचारलात, त्यात मला सांगायचं राहून गेलं की मी एक 5वीत असताना आमच्या काही शेजारच्या युवकांना घेऊन एक गट काढलेला आणि बाल विश्वसेना असं त्याला नाव दिलेलं आम्ही. मग चार्ट पेपर घेतला, त्याला बांधला, एक तंबू बांधला आणि ते आमची बाल विश्वसेना शाखा असं आम्ही तिथे लिहिलेलं. आणि मग असेच लहान मुलांचे काही काही प्रॉब्लेम्स असतील कोणाकडे, म्हणजे फार छोटे छोटे अगदी क्षुल्लक प्रॉब्लेम्स ते होते. म्हणजे कोणाकडे क्रिकेटची टीम आहे पण त्यांना एंट्री फी भरायला पैसे नाही, मग आम्ही आमच्याकडनं पैसे काढून त्यांची एंट्री फी भरायचो. किंवा एखाद्या हायवे तेव्हा होता, छोटा हायवे होता तेव्हा, तर मग हायवेच्या वेळेस कुठला कुत्रा आपटून ॲक्सिडेंट झाला तर त्याचे उपचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लहानपणापासून करतो. म्हणजे मला लहानपणापासूनच संघटनेची आवड होती. तेच युवक, माझे तेच मित्र घेऊन आम्ही 2018 साली एकत्र आलो पुन्हा एकदा आणि आम्ही म्हटलं की काहीतरी करण्याचे, काहीतरी बदल घडवण्याची आवश्यकता आहे आणि ते तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्ही स्वतः काहीतरी असाल. आणि म्हणून आमचा तो लोगो आहे की बी द सिस्टीम यू वॉन्ट टू चेंज. जे तुम्हाला सिस्टीम बदलायचं, सिस्टीम तुम्ही स्वतः व्हा. आणि त्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो, आम्ही युवक जोडले, आम्ही छोटे छोटे कार्य हातात घेतली. सुरुवातीला आम्ही स्वच्छता मोहीम केली, तेव्हा आम्हाला अनेक लोकांनी अनेक प्रश्न विचारले. आम्हाला आमचे काही एक सहकारी आहे पूजा खानोलकर म्हणून, त्यांना तर विचारण्यात आलं होतं की तुम्ही देश बदलायला चाललाय, तुम्ही काय स्वतःला मोदी समजता का? म्हणजे अशा लोकांनी टीका केली. अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्यावर झाल्या, पण आम्ही धीर न सोडता ते करत राहिलो. आणि बऱ्याच माझ्या फार जवळच्या मित्रांनी पण देखील पाठ फिरवली, टीका केली की हे सुट्टी आहे तोपर्यंत चालणार, पुढे काय चालणार नाही, असं बऱ्याचशा गोष्टी घडल्या. पण आम्ही खचून न जाता एक ना एक आम्हाला युवक जोडत गेले आणि त्याचबरोबर जसं जसं आम्ही मोठी एक संघटना बनत गेलो त्याचबरोबर आम्ही आमचा प्रसार केला. चिपळूणमध्ये आम्ही पूर आला होता तेव्हा 4 गावं दत्तक घेतली. आज आम्ही आमच्या मिशन सेंटरला ह्या उपक्रमाखाली 500 महिलांना मोफत सॅनिटरी नॅपकिन देतो दर महिन्याला. ह्याला आता 3 वर्ष झाली. आम्ही ज्या लोकल रुरल एरियाज किंवा ज्या बायका असतात त्यांच्यासाठी आम्ही मेन्स्ट्रुअल हायजीन मॅनेजमेंटचे अवेअरनेस कॅम्प घेतो, त्यांना त्याच्याबद्दल जनजागृती करतो. त्याचबरोबर जी मुलं असतात त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नसतात, बेसिकली अंडर प्रिव्हिलेज किड्स म्हणतो आपण त्यांना, तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या वस्तीवर जाऊन शाळा घेतो. त्याला आम्ही उमेद असं त्या उपक्रमाला नाव दिलं. असं आम्ही बरेच सारी गोष्टी करत असतो. आमची डेडिकेटेड टीम ॲनिमलसाठी जी काम करते. आणि अनेक अशी लोकं आहेत की आता अनेक वेळा असं होतं की आमच्याकडे आमची टीम कदाचित उपलब्ध नसते, पण त्यावेळेस त्या कामाच्या प्रेमापोटी किंवा माझ्या मैत्रीपोटी किंवा संघटनेच्या प्रेमापोटी अनेक लोक पुढे येतात. आता युवा फॉर ॲनिमल्स आमचा जो उपक्रम आहे त्याच्यात रुजेश शिरसाट, ओमकार मंडोलकर, गायत्री राय असे बरेचसे अनेक लोक आहेत जे प्रेमापोटी येतात. म्हणजे त्यांचं खरं बघायला गेलं तर त्यांना संघटनेशी किंवा असं काही नाही, पण प्राणीप्रेम म्हणून ते लोक एकत्र येतात आणि अशा बरेच सारी गोष्टी आम्ही करत असतो. म्हणजे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ते म्हणतात ते काही खोटं नाही. म्हणजे अगदी लहानपणापासूनच लिडरशिप क्वालिटीज डेव्हलप होत गेल्यात आणि त्याचाच परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अगदी आता युवा फोरम भारतचे आपण संस्थापक अध्यक्ष आहात आणि पक्षाचं देखील पद आपल्याकडे, म्हणजे दोन्ही जबाबदाऱ्या ॲट अ टाईम कशा सांभाळणार तुम्ही? खरं तर आता मुळात शिवसेनेशी माझी पहिल्यापासूनच असलेली
संलग्नता किंवा पहिल्यापासूनच माझं जे आयडिओलॉजिकल सिमिलर आपण म्हणतो आयडिओलॉजिकल सिमॅलिरिटीज माझ्या शिवसेनेसोबत होत्या. कारण बाळासाहेब ठाकरेंनी एक मूलमंत्र दिला आहे, तो म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि निश्चितच माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही 80% समाजकारण करत असतोच आणि 10% 15% समाजकारण शिवसेनेच्या माध्यमातून पण होतं. राजकारण करायची संधी पक्षानं दिल्यानंतर त्या क्षणी आपण ते करूच निश्चितच, त्याबद्दल काही वाद नाही. आणि मुळात राजकारण ह्या मला वाटतं की या शब्दाची कन्सेप्ट आज खूप खराब झाली आहे. आज लोकांना ते कळत नाही आहे. राजकारण पॉलिटिक्स म्हणजे द स्टडी ऑफ वर्किंग ऑफ द गव्हर्नन्स, हे एक बेसिक कन्सेप्ट आहे. पॉलिटिक्सची आपण जर डेफिनेशन ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये बघायला गेलो तर त्या डेफिनेशन ही आहे की गव्हर्नन्स कसं असावं, काय असावं, ह्याबद्दलची माहिती म्हणजे पॉलिटिक्स, म्हणजे राजकारण. ते कोण करावं, कसं करावं. आणि मी मागे पण एकदा लायन्स क्लबमध्ये माझ्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलेलं की बरेचसे लोक म्हणतात की मी अराजकीय आहे, माझं राजकारण संबंध आहे. अराजकीय मुळात मला हा शब्द कळत नाही. लोकतांत्रिक देशात एका डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये तुम्ही राहत असताना अराजकीय किंवा अडेमोक्रॅटिक तुम्ही असूच शकत नाही. कारण जर तुम्हाला पाणी मिळणार का, तुम्हाला शिक्षण मिळणार का, तुम्हाला जेवण मिळणार का, तुम्हाला ते फुकट मिळणार की पेड मिळणार, तुम्हाला त्याचे किती रुपये द्यायचे, हे सगळं जर राजकारण ठरतं तर तुम्ही अराजकीय कसे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे राजकारणाची कुठेतरी डेफिनेशन खराब झाली. ती डेफिनेशन चांगल्या करायचा मी प्रयत्न करेन. आणि निश्चितच समाजकारण, आता आमच्या युवा फोरम संस्थेत अनेक वेगवेगळ्या आयडिओलॉजीजची लोकं आहेत. अनेक काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न लोक आहेत, काही BJPचे पदाधिकारी आहेत, काही इतर पक्षांचे पदाधिकारी आहेत. पण आम्ही जेव्हा युवा फोरम म्हणून एकत्र होतो तेव्हा आमचे सगळे पदं, सगळ्या गोष्टी साईडला ठेवून फक्त समाजकारण करायचं आणि युवकांच्या हितासाठी लढायचं, ह्यासाठी आम्ही युवा फोरमच्या प्लॅटफॉर्मवर एकत्र येतो. बरं, भविष्यात पक्षाकडून निवडणूक लढवण्याची संधी मिळाली तर इच्छुक आहात का? पक्ष जर कायमच पक्षाने माझ्यावर आपली म्हणजे माझ्यावर नजर ठेवली, कायमच पक्षाने मला योग्य त्यावेळेस योग्य ती संधी दिली आहे. आणि म्हणजे मी माझी आई इलेक्शनला उभी राहिली होती नगरपंचायतीच्या त्या पहिल्या इलेक्शनला आणि काही मताने ती पडली. आणि त्यानंतर पासून मी पक्षाशी जोडला गेलो आणि त्यानंतरपासून आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शेरट असतील, मागच्या इलेक्शनला पण आपण जे काम केलं, आमदार साहेबांच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही संलग्न राहून काम केलं. त्यानंतर मंदार शेरट किंवा सचिन गाळप असतील, गुरु गडकर असतील, ह्यांना आपण सहकार्य करत होतो. त्यावेळी एक मित्र म्हणून किंवा एक ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांच्या सहकार्य म्हणून आपण त्यांना मदत करत होतो तेव्हा. त्याच्यामुळे हे सगळं जे काम होतं ते बघून पक्षाने आज ही जबाबदारी दिली आहे. उद्या मी जे काम करीन त्या काम बघून जे मला जबाबदारी दिली जाईल त्यावर निश्चितच मी कार्य करेन. कारण माझा विश्वास त्याच्यावर आहे, गीतेत लिहिलेलं आहे की कर्म तुम्ही करत राहा, फलाची अपेक्षा करू नका. त्याच्यामुळे कर्म आपण आपलं करत राहायचं, आपण कार्य करत राहायचं. सध्या तरी संघटना वाढीसाठी मला काम करायचं आहे, संघटनेसाठी, युवकांना जोडण्यासाठी, युवकांच्या भविष्यासाठी मला काम करायचं आहे. आणि निश्चितच जर लोकांना वाटलं, जर संघटनेला वाटलं, जर पक्षाला वाटलं की माझ्यावर तेवढी जबाबदारी मी पेलू शकेन किंवा ती जबाबदारी देण्याची योग्य वेळ असेल, ती योग्य वेळ येईल तेव्हा मी ती जबाबदारी निश्चितच स्वीकारेन. आणि निश्चितच लोकांचं जे काही मत असेल ते आपल्यासमोर असेल. बरं, आपला राजकीय कुटुंबामध्ये जन्म झाला आहे, आपल्याला राजकीय वारसा देखील लाभला आहे. बरं, या सगळ्या मार्गदर्शनाचा तुमच्या राजकीय भविष्यासाठी कसा फायदा होईल? राजकीय वारसा म्हणजे माझे वडील, मी तुम्हाला म्हटलं, ग्रामपंचायत सदस्य होते आणि माझ्या आईकडचे बरेचसे राजकारणात आहेत आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मला मार्गदर्शन होत असतं. मात्र काही गोष्टींचं जे मूळ मार्गदर्शन आहे ते मी फक्त माझ्या आईवडिलांकडूनच घेतो. आणि त्यानंतर मला वाटतं की प्रत्येक व्यक्ती जी आपल्या आयुष्यात भेटत असते ती काही ना काही धडा तुम्हाला शिकवत असते, काही ना काही. आय बिलीव्ह की एव्हरी पर्सन दॅट कम्स इन युअर लाईफ इज फॉर अ रिझन. त्यामुळे प्रत्येक माणूस काही ना काही आपल्याला शिकवत असतो. एक पुस्तक मी मध्ये वाचत होतो, 10 स्पोक चाणक्य, पिल्लई यांचं ते पुस्तक आहे. तर त्यात एक धडा आहे की प्रत्येक जे काही तुमच्या आयुष्यात होतं दॅट इज फॉर अ रिझन. एका कारणामुळे ते होतं, एका काहीतरी पुढे त्याच्यातून घडणार असतं म्हणून ते होतं. त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी माझी गोष्ट घडते त्याच्यातून मी धडा घेत असतो. आणि राजकारणाचा वारसा म्हटला तर पदाचा किंवा गादीचा किंवा कुठल्या पोस्टचा मला वारसा नाही, फक्त आयडिओलॉजीचा वारसा आहे, एका मॉरल्सचा, एथिक्सचा, या सगळ्या गोष्टींचा वारसा मला आहे. माझ्या बाबांनी कमवून ठेवलेल्या माणसांचा मला वारसा आहे. आज मी कुठेही गेलो, युवा फोरमच्या जेव्हा मी काम करतो कुठेही आज गावात गेलो तरी एक माझ्या वडिलांचा मुलगा म्हणून मला ओळखतात. आणि त्यानंतर मग युवा फोरमचा अध्यक्ष किंवा मग आज युवासेनेचा प्रवक्ता म्हणून आज जे काय आहे ते माझ्या आईवडिलांमुळेच निश्चितपणे. त्याच्यामुळे तो जो आयडिओलॉजीचा मला वारसा मिळाला आहे, त्यांच्या विचारधारांचा वारसा मिळाला आहे, तो मला निश्चितच मिळाला आणि तो मी तसाच पुढे चालवेन. आजवर मिळालेल्या यशाचं श्रेय जर द्यायचं झालं तर कोणाला द्याल?
यशाचं श्रेय मुळात मी माझ्या आईवडिलांना देईन, त्यानंतर माझ्या शाळेला देईन. डॉन बॉस्कोचा खूप मोठा हात राहिला आहे माझ्या शिक्षेच्या मागे. त्यानंतर माझे सगळेच मित्रमंडळी असतील, माझे कझिन असतील, भाऊ बहीण असतील, सगळेच असतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2018पासून जेव्हा मी हे सोडून म्हणजे मूळ शिक्षण करता करता समाजकारणात उतरायचं ठरवलं, जेव्हा मी युवा फोरम संघटना स्थापन करायची ठरवली, त्यावेळेस माझ्यासोबत ज्यांनी स्ट्रॉंग पिलर्स जे माझ्यासोबत राहिले, रोहन करमळकर असतील, भूषण मेस्त्री असतील, भूषण गावडे असतील, केतन शिरोडकर, शुभम सिंदगीकर, त्यानं हर्षल देसाई, रोहित आटक, गुरु गडकर, ह्या सगळेच व्यक्ती माझ्यासोबत तेव्हापासून अगदी ठामपणे उभे राहिले. आणि टवटे असतील, शिवराम पावशेचे, असे बरेच लोक माझ्यासोबत कायम उभे राहिले आणि आजही ते खंबीरपणे उभे आहेत. गणेश सावंत आहेत, असे बरेचसे मंडळी, ओमकार परब, बरेचसे असे म्हणजे नावं आता कदाचित मी बऱ्याच लोकांशी घेऊ शकणार नाही आत, पण अशी बरीच लोकं आहेत. मग अशी मी पूजा खानोलकरचा उल्लेख केला, सिद्धी सावंत. आज जरी ही लोकं प्रत्यक्ष फिजिकली इथे प्रेझेंट नसली तरी मॉरल सपोर्ट देण्यासाठी किंवा काही कार्यक्रम करण्यासाठी त्यांच्या परीने ते कार्य करत असतात. आणि ही लोकं खरं तर खूप जास्त मला माझ्या यशात भागीदार आहेत. एक कट्ट्याचा आमची पूर्ण टीम होती, अभिषेक पावसकर, निधी जोशी, दीक्षिता परब, ह्यांनी मिशन सिंड्रेला हा उपक्रम खरं तर मी म्हणेन की त्यांच्यामुळे कुठेतरी यशस्वी झाला. नंतर मला सोनी पिक्चर्सने काइंडनेस आयकॉन दिला, पण तो सगळा मी त्यांनाच डेडिकेट करेन, कारण त्यांनी जे कष्ट घेतले त्यासाठी, त्यांनी जे गावोगावी त्या फिरल्या, त्या सगळ्या गोष्टींमुळे आज कुठेतरी एक यशाला यश मिळालं आहे. पण ते यश कुठे ना कुठे त्या सगळ्यांचं आहे, त्याच्यामुळे मी त्यांना त्यांचं खूप मोठं क्रेडिट देईन. मुलाखतीच्या अगदी शेवटाकडे वळतोय. अगदी शेवटचा प्रश्न आहे. आपलं नाव देखील यशवर्धन आहे. तुमच्या मते यशाचं गमक काय? यशाचं गमक म्हणजे एक संस्कृतमध्ये श्लोक आहे, उद्यमेन कार्याणी मसुती. ह्याचा अर्थ म्हणजे त्याच्यात त्यांनी असं म्हटलं आहे की कष्ट जर आपण केले, कार्य करत राहिलं तरच आपल्याला कुठेतरी यश मिळू शकतं. नाही स्पृत्यस्य सिंहासी प्रवेशती मृगहा. म्हणजे त्यांनी काय म्हटलं की सिंह, मग त्यात खूप कॅपॅबिलिटी असते, प्रचंड कॅपॅबिलिटी असलेला तो प्राणी. सिंह जरी तो असला म्हणजे खूप तुमच्यात कॅपॅबिलिटी असते, तर तुम्ही झोपलेला असाल तरी तुमच्या तोंडात येऊन शिकार प्रवेश नाही करणार. तुम्हाला उठूनच शिकार केली पाहिजे. त्याच्यामुळे मला वाटतं की कष्ट करत राहिले पाहिजेत, हातपाय हलवत राहिले पाहिजेत, कुठेतरी आपण कार्य करत राहायचं. आणि माझं असं मत आहे की आज तुम्ही एखादं कार्य करता, लगेच त्याच्या फळाची अपेक्षा करू नका. कुठेतरी रिव्हर्ट बॅक होऊन ते कर्मा विल हिट यू बॅक. आणि चांगली गोष्ट असू दे, वाईट गोष्ट असू दे, जी तुम्ही आत्ता करता त्याचं कुठेतरी ते फिरून तुमच्याकडे येतं. आणि आपण आपलं कार्य करत राहायचं चांगल्या लोकांच्या मनात. कधीतरी उद्या, आज जे तुम्ही रोप लावाल ते उद्या कुठेतरी वटवृक्ष देऊन तुम्हालाच त्याची सावली मिळेल. त्यामुळे आपण आपलं कार्य करत राहायचं, कर्माची अपेक्षा करायची नाही. बरं, आजवरच्या यशाचं जर श्रेय द्यायचं झालं तर कोणाकोणाला द्या? यशाचं श्रेय खरं तर म्हटलं तर निश्चितपणे मी माझ्या आईवडिलांना देईन, कारण मी माझ्या वडिलांना बघूनच समाजकारणात आलो. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणेच त्यांच्याकडेच पाहत मी या सगळ्या गोष्टी, समाजकारण, राजकारण सगळं करायला शिकलो. त्याचबरोबर माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना मी देईन श्रेय, कारण नेहमीच माझ्या पाठीशी ते उभे राहिलेत. आणि माझ्या शाळेला मी निश्चितपणे माझं श्रेय देईन, कारण बऱ्याचशा गोष्टी म्हणजे वक्तृत्व असेल किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या शाळेतून शिकलो. त्याचबरोबर माझे जे काही सहकारी मित्र असतील त्यांना मी माझं श्रेय देईन, कारण 2018 साली जेव्हा मी संघटना उभारली त्यावेळेस त्या संघटनेसोबत जी माझ्यासोबत थांबली, माझे सहकारी मित्र, ते आजपर्यंत माझ्यासोबत एक ॲज अ फोर्ट्रेस माझ्यासोबत ते उभे आहेत, एक बुरुज म्हणून माझ्यासोबत ते उभे आहेत. मग त्यात गणेश सावंत असतील, पूजा खानोलकर असतील, सिद्धी सावंत असतील, त्याचबरोबर शिवराम टवटे, ओमकार परब, असे अनेकसे व्यक्ती आहेत आजही माझ्यासोबत जे कायम उभे असतात. भूषण मेस्त्री असतील, शुभम सिंदगीकर, रोहन करमळकर असतील, विवेक राजमाने, हितेश कुडाळकर कायमच आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर गुरु गडकर, रोहित आटक असतील आणि असे अनेक, हर्षल देसाई, असे अनेक सहकारी आजही, केतन शिरोडकर आहेत, भूषण गावडे आहेत, असे अनेक सहकारी आमच्यासोबत आज जोडले गेलेत. आणि ते कायमच निश्चितपणे आम्हाला सहकार्य करत असतात आणि नेहमीच माझ्यासोबत ते ठामपणे कुठल्याही निर्णयात माझ्या ते उभे असतात. आणि त्यामुळेच मी त्यांना माझ्या सर्व यशाचं श्रेय नक्कीच देईन आणि असेच कायम माझ्यासोबत ते उभे राहतील अशी मला आशा आहे. धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर हे होते यशवर्धन राणे, युवा फोरम भारतचे संस्थापक अध्यक्ष तथा युवा सेनेचे जिल्हा प्रवक्ते आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक युवा रत्न आहे. अशी अनेक रत्न आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. आपण त्यांना देखील भेटणार आहोत, परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.